दिवसापासून आम्ही विचारत होतो की आपलं एक छानसं घर बघावं किंवा हे मस्त केलं वरती आणि हे विंडो. हा व्ह्यू सगळ्यात चांगला आहे. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि इकडे तुम्हाला दिसत असेल तर श्री आणि ते श्रीमंत सरकार. तर आत्ता आपण आहोत लातूरमध्ये आणि लातूरमध्ये थोडंसं काम होतं म्हणूनही आलो होतो. ते म्हणजे आपल्याला एखादं म्हणजे खूप दिवसापासून आम्ही विचारत होतो की आपलं एक छानसं घर बघावं किंवा प्लॉट बघावा म्हणून. तर रिकामा प्लॉट मिळाला तोही बघणार आहोत. नसेल रो बंगलो किंवा रो हाऊस जरी मिळाला ना तरी ते सुद्धा आम्ही पाहणार आहोत. तर त्यासाठी आलो. तर चला स्टे ट्यून विथ अस आमच्यासोबत असंच ब्लॉग कंटिन्यू करा, पाहत राहा. चला तर. कशी आहे तब्येत? चांगली. तुमची तब्येत कशी आहे? तर ही काय होणार ग्रीन बेल्ट म्हणजे गार्डन वगैरे. हा हाऊस हंटिंग चाललंय आमचं. माहिती नाही कधी मिळणार आहे पण आम्ही पाहतोय. शोध चालू आहे. पार्किंग हो पोर्च. हॉल. पॉइंट कार्ड. हां इकडे किचन आहे, तिकडे बाथरूम टॉयलेट आहे, ते किचन आहे. हां कसं वाटतं किचन? हां देवघरासाठी खास पॉइंट कार्ड आहे. याला फर्निचर करू शकतो आपण, ट्रॉली किंवा बरेच काही. हा इथे ट्रॉली करू शकतो. कमी आहे का? तर लातूरमध्ये विशेषतः म्हणजे या भागामध्ये कुणी घर बांधत असेल ना तर हे कडप्पा असतो ना, कडप्पा त्याची मांडणी मात्र फिक्स असते कारण रॅक वगैरे लावायची गरज पडत नाही. त्यामध्ये मोठमोठ्याने हाऊस असू देत स्वतःच करायला पाहिजे. हो छान आहे ना. म्हणजे मी पहिल्यांदा बघितलंय की म्हणजे त्यांनी नवीन याच्यामध्ये बांधकामात उकळ वगैरे त्यांनी वरती जाण्यासाठी. हा हो थोडंसं घेऊ शकतो आपण स्टोरेज बेडरूम. माझा नंबर श्रापातमध्ये राहतो तर सेम त्या बेडरूमच्या. हा सेम तसंच आहे. हो पाठीमागचा व्यू मस्त आहे, डेव्हलप होतं आणि एक कॉलेज आहे ते इंजिनिअरिंगचे ते समोरच. पण आपण जिथं पण जातोय तिथं आसपास साईडला घेऊन काय बसतात त्यामुळे गेलं मी तिकडे बाथरूम टॉयलेट आहे. इकडे काय आहे? हे बाथरूम टॉयलेट. इथे कंजेस्टेड वाटतं. हे मस्त केलं वरती. जागा कंजेस्टेड. हो लाईटचं कनेक्शन आहे. बाथरूम अंघोळीचा सेम परशुराम सारखंच आहे. या अगोदर आम्ही परशुराम पार्क मध्ये राहत होतो 2011-12 त्यावेळेस नाही का असंच होत ते. लॉक करून हे खूप कंजेस्टेड वाटतं. ॲट अ टाइम एकच व्यक्ती
हो हे मागचा इथं धुणं वगैरे धुवायला सेपरेट बाहेर करू शकतो. आणि ह्याचा पॉइंट कुठे आहे? काय दिवस पाठीमाग धुणं इथं करू शकतो की. इथं थोडंसं स्पेस आहे. हो वरचा फ्लोअर बघूया आपण. इकडे 1 BHK आहे ना? हे खाली 1 BHK. हो ना, मग आता हो. वरती 1 BHK असेल ना? हा नाही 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 वरती किचन नाही. बेडरूम किचन. हो नाही 2 बेडरूम. कुठून सुरुवात करूया? हे मास्टर बेडरूम. हो हो सेपरेट. नाही त्याला कमोड बसवतात. हा. आणि हे विंडो. हा व्ह्यू सगळ्यात चांगला आहे. काय आवडलं तुला? हो हो मला भीती काय वाटते माहिती का? त्यांना हातच लागला नाही. मला पण आवडलेला सगळ्यात बेस्ट पार्ट हाच बरं का. इथं इथं ग्रिल येईल ना पायाकडे. हा हो ग्रिल वगैरे बसून. हा ना इथं मस्त खुर्च्या वगैरे टाकून मस्त वाटतंय ना. हे भारी वाटतं. ह्याच्यावरती आणखी टेरेस आहे बरं का. ह्याच्यावरती पण होय का? हो बघायचं? हो आणि हा ग्रीन बेल्ट येणार पुढे. हा याच्यावर गेल्यानंतर मला वाटतं पाणी टाकी टेरेस वगैरे. आणि थर्ड टेरेस आहे असं. तर चला कसं वाटलं तुम्हाला सांगा. आणि आणखी काही प्रॉपर्टीज वगैरे असतील लातूरमध्ये तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवा, जेणेकरून आम्हाला सोपं जाईल. सपोज रिकामा प्लॉट असेल किंवा फ्लॅट नको आहे किंवा रो हाऊस असेल किंवा बंगलो असेल तर सांगू शकता. किंवा एक इंडिव्हिज्युअल घर असतं ते सुद्धा व्यवस्थित नवीन बांधकाम असतात असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हाऊस ही सगळे आपलेच नाही, हे दुसऱ्यांना पण राहिलाय थोडे. होय मला वाटलं की सगळं इथून इथपर्यंत आपलेच आहे तसं. एकाला एकच आहे. अच्छा माहिती का एकाला एकच. तर शोधतोय आम्ही घर आणि बघूया आता. चांगलं शोधाशोध. तुम्हाला पण काही आयडिया असेल चांगली असेल काय रिकामे प्लॉट वगैरे जर असतील. औसा रोड आणि बार्शी रोड आहे ना या साईडला. मग रो हाऊस सुद्धा पण ते नाही का कंजेस्टेड नको, जरा असं हो व्यवस्थित असावे. किंवा मग सेपरेट घर वगैरे जरी असेल तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा. तर काही ओपन प्लॉट पण आम्ही बघितलेले आहेत पण तसं पाहिजे तसं काही आवडलं नाही आहे ना. तेवढे हे झालेलं नाही असं नाही का. असं म्हणजे हा हे पटकन होतं ना, नाही मला हेच घ्यायचंय हा. असं फील नाही झालेलं. रिकामे प्लॉट पण बरेचसे बदलत. पण काय व्हायलंय माहिती का, ज्या एरियात पाहिजे किंवा जसं जास्त प्रशस्त थोडंसं असावं असं आमचं चाललंय, जेणेकरून थोडंसं गार्डन वगैरे करता यावं. बघू, स्वप्न पूर्तीच्या दिशेने वाटचाल चाललेली आहे. कितपत ते यशस्वी होतं ते माहित नाही, पण होईल हे नक्की. म्हणजे यशस्वी होणार, पण किती वेळ लागेल ते माहित नाही. तशी प्रॉपर्टी पण पसंत पडली पाहिजे आपल्याला. मसरी का घ्यायचं म्हणलं माहिती का, इथं ना हे असे खड्डे केलेले आहेत, त्यात पाणी आहे. तो मग घेऊया मग आपण, तर याच्यात मासे ठेवतो. काय रे बाळा. तर चला, या नोटवरच आजचा हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो. भेटतो तुम्हाला उद्याच्या नवीन बॉक्स सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे आपलं एक विसरलं की. जय शिवराय.